बुधवार दिनांक 7 एप्रिल 2021 रोजीचे सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील कोविड रिपोर्ट प्राप्त झाले असून मंगळवार रात्री 12 वाजेपर्यंत जिल्ह्याच्या ग्रामीण भागात 565 पॉझिटिव्ह रुग्ण सापडले असल्याची माहिती जिल्हा आरोग्य प्रशासनाने दिली आहे. यामध्ये 354 पुरुष 211 महिलांचा समावेश आहे. तर ग्रामीणमध्ये 5 जणांचा कोरोनाने पुन्हा मृत्यू झाला आहे. मयत झालेले व्यक्ती भवानीपेठ बार्शी येथील 72 वर्षाचे पुरुष, मोडनीम तालुका माडा येथील 48 वर्षाचे पुरुष, प्रसन्नदाता गणपती मंदिर बार्शी येथील 65 वर्षाची महिला, धानोरे तालुका माडा येथील 83 वर्षाचे पुरुष, तर कारकल दक्षिण सोलापूर येथील 65 वर्षाचे पुरुष यांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात तालुकानिहाय कोविड पॉझिटिव्ह आढळलेल्या रुग्णांची आकडेवारी पाहायची झाल्यास अक्कलकोट तालुक्यातून 12, बार्शी तालुक्यातून 80 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडले आहेत. त्याचबरोबर करमाळा तालुक्यातून 83, माडा 50, माळशिरस तालुक्यातून 105, मंगळवेढा 34, मोहोळ 36, उत्तर सोलापूर 15, पंढरपूर 120, सांगोला 26, दक्षिण सोलापूर 4, अशा पद्धतीने 565 कोविड पॉझिटिव्ह रुग्ण जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सापडले आहेत. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आजपर्यंत कोरोना पॉझिटिव्ह आलेल्या बाधितांची संख्या 49,038 इतकी असून 1266 जणांचा कोविडने मृत्यू झाला आहे. 3,977 रुग्ण सध्या उपचार घेत असून 43,795 जण कोरोनावर मात करून घरी गेले आहेत अशी माहिती जिल्हा आरोग्य प्रशासनाने दिली आहे.